Hello students, good morning. See, we are learning your topic metallurgy from science and technology part 1 10th standard textbook. See, apan tumcha 10th standard cha metallurgy ha topic baghtoy. In previous video lecture we have seen various method. The point is the various method for the concentration of ore. See, what is mean by concentration of ore? How the ore is concentrated with the help of various method that we have seen in previous video lecture. See, what is the meaning of concentration? Concentration is nothing but it is simply removal of impurities from ore, okay, or removal of gangue from ore, or separation of gangue from ore and obtained ore in the pure form, okay. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओर म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये असणारी जी काही गँग्यू आहे जी काही इम्प्युरिटी आहे व्हॉट इज द मीनिंग ऑफ गँग्यू गँग्यू मीन्स इम्प्युरिटी अँड दिस इम्प्युरिटी आर ऑफ थ्री टाईप्स इट मे बी सॉईल पार्टिकल इट मे बी सँडी पार्टिकल इट मे बी रॉकी पार्टिकल मीन्स इट मे बी सॉईल सँड अँड रॉक्स ओके दीज ऑल पार्टिकल्स वेन प्रेझेंट इन द ओर दॅट पार्टिकल्स आर नोन ॲज impurities present in the ore, and that impurities how removed by using various method we are learning. In previous video lecture we have already seen one method, and that method is nothing but the separation based on gravitation or gravitational separation method. Paha, previous video lecture madhe apan gravitational separation method pahilele ahe. This method is again divided into two sub methods, and that two sub methods are nothing but the first one is the Wilplet-Abel method and the second one is the hydrolytic separation method. See, methods naavas kay ahe separation methods, okay. What kind of separation? The gangue separation or the impurity separate karaycha, okay. Kay karaycha jo kahi ore ahe to kay karaycha impurity separate karun tyala most of the 80 to 85% pure form madhe nyaycha. It is known as concentration of ore, okay. The first method is Wilplet-Abel method. See, separation on gravitation method, it is mainly based on the principle, and that principle is nothing but the in this method madhe kay hota hi method kadhi vapali jate. This method is used when gangue is lighter one and the heavier ore is separated from the lighter gangue particle. Paha, hi je method ahe kutli separation on gravitation or separation method based on gravitation ही जी method आहे ही कधी वापरली जाते तर जेव्हा gangue म्हणजे जी impurity आहे ही impurity lighter असणारे आणि जो ore particle असणारे हा heavier असणारे and this heavier ore particle is separated from lighter gangue particle are known as separation based on gravitation method, and this is the principle for separation based on gravitation method. Clear? See, in previous video lecture we have discussed about the Wilplet-Abel method. What is Wilplet-Abel method? See, it consists of a one kind of a vibrating table, okay. Vibrating table, it consists of a three edges on the upper side. From the lower side gangue is removed out, and at the one end of that table the concentrated ore is collected, okay. अशा पद्धतीनं ती मेथड होती आणि आपण ती मेथड प्रीवियस व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहिलेली होती. सगळ्यामध्ये करताना करायचं आहे काय, जेव्हा आपण सेपरेशन करणार आहोत तेव्हा काय करतो, द फर्स्ट इज दी ओर इज टेक इन द फॉर्म ऑफ पावडर, ओके. पहिल्यांदा काय करायचं, ओर इज प्रेझेंट ऑर टेकन आउट इन टू दी पावडर फॉर्म अँड इट इज कलेक्टेड इट इज डन विथ द हेल्प ऑफ बॉल मिल, ओके. हे जे कशाच्या साहीनं करायचं, पावडर फॉर्ममध्ये करायचं, ते बॉल मिलच्या साहीनं करायचं. ते केल्यानंतर त्या टेबलच्या वरच्या बाजूने काय करायचं, ते पावडर्ड ओर टाकायचा. पावडर्ड ओर टाकल्यानंतर खालून वॉटरचा आपण फ्लो करणार आहे. वॉटरचा फ्लो केल्यानंतर जे काही लाइटर पार्टिकल्स आहेत ते काय होतात, ते ज्या स्लिट्स होत्या टेबलच्या, व्हायब्रेटिंग टेबलच्या, विल्प्लेटेबलच्या ज्या स्लिट्स होत्या, त्या विल्प्लेटेबलच्या स्लिट्समध्ये ते जे पार्टिकल असतात ते काय राहतात, अडकून राहतात. असं अडकल्यानंतर एका ओपनिंगमधून ते सगळे साईडला कलेक्ट होतात, म्हणजे कोण, तर लाइटर पार्टिकल अँड दॅट आर नथिंग बट दी गँग्यू पार्टिकल, ओके. आणि दी कॉन्सन्ट्रेटेड ओर जी सेपरेटेड फ्रॉम गँग्यू, इट इज कलेक्टेड ऑन दी अदर साइड ऑफ दॅट विल्प्लेटेबल. इट इज ऑल अबाउट दी विल्प्लेटेबल मेथड विच इज बेस्ड ऑन दी सेपरेशन ऑन ग्रॅव्हिटेशन मेथड. सी, दिस इज द सेकंड
type for the separation on gravitation method. See, this is hydraulic separation method. Hydraulic separation method is also based on the law of gravitation. पहा ही जी का ही method आहे, ही पण कशावरती based आहे, तर law of gravitation, कारण की method चं नावच काय आहे, तर method based on the separation of gravitation. See, here is the diagram for hydraulic separation method. Okay, this is the diagram for hydraulic separation method. It is a one kind of a tank. Okay, याला आपण नाव देऊया. It is one kind of a tank. This is the opening for powdered ore. This opening is for the gangue. See, here is the ore suspension. Ore suspension असणार आहे इथं. This inlet is for water, and in this area the concentrated ore is a collected. This is all about hydraulic separation method diagram. ही काय आहे जी काही आपली hydraulic separation method आहे त्याच्या diagram बद्दल मी तुम्हाला आत्ता माहिती सांगितलेली आहे. See, पार्टिकल ऑफ द सेम साईज सेपरेटेड बाय देअर वेट विथ द हेल्प ऑफ वॉटर. ते सगळ्यात शेवटी होतं. पहा ही जी डायग्रॅम आहे याला हायड्रोलिक सेपरेशन मेथड का म्हटलं जातं? बिकॉज ओअर काय केला जातो विथ द हेल्प ऑफ वॉटर, काय केलं जातं? त्याचं ओअर सस्पेन्शन तयार केलं जातं. सी, जेव्हा ओअर नुसतं असेल पावडर फॉर्ममध्ये तेव्हा त्याला आपण सस्पेन्शन म्हणणार आहे का? नाही. वेन इट इज प्रेझेंट इन द वॉटर ऑर इट इज विथ वॉटर, इट इज नोन ॲज ओअर सस्पेन्शन. सी, या मेथडमध्ये काय होतं? ते ओअर सस्पेन्शन याच्यामध्ये घेतलं जातं आणि इकडून एक इनलेट आहे फॉर वॉटर, ते काय केलं जातं? इथून सोडलं जातं आणि काय केलं जातं? ते पुढं सगळी ती प्रोसेस होत जाते आणि पाण्याच्या साह्यानं काय होतं? ते कसं सेपरेट आउट होतं हे आता आपण बघणार आहे. सो प्रिन्सिपल समजलं? धीस मेथड इज बेस्ड ऑन लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. ओके, इथं मी लिहिलेलं आहे ही जी मेथड आहे हायड्रोलिक सेपरेशन मेथड इज बेस्ड ऑन दी लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. सी, वॉट इज द फर्स्ट पॉईंट? मेथड बेस्ड ऑन वर्किंग ऑफ मिल. सी, बॉल मिलचं ज्या पद्धतीने वर्किंग चालतं त्याच्यावरती ही मेथड काय आहे? बेस्ड आहे. बेस मेथड इज बेस्ड ऑन दी वर्किंग ऑफ मिल्क. ए टेपरिंग वेसल टू दॅट यूज ग्राइंडिंग मिल्क. ओके, ओपन्स इन द टँक लाईक अ कंटेनर दॅट इज टेपरिंग ऑन दी लोअर साईड. टँक हॅज आउटलेट फॉर वॉटर ऑन दी अप्पर साईड अँड वॉटर इनलेट ऑन दी लोअर साईड. पहा, जसं की मी तुम्हाला सांगितलं, काय सांगितलं? ह्या जी हे जे मेथड आहे ही जी मेथड आहे ही कशावरती बेस्ड आहे? लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनवरती बेस्ड आहे. आता लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन म्हणजे काय? व्हॉट इज ग्रॅव्हिटेशन? ग्रॅव्हिटेशन इट इज अ वन काइंड ऑफ अ फोर्स. ओके, अँड इट्स ऑल अबाउट दी टू ऑब्जेक्ट्स ऑर टू पार्टिकल्स टू एनी ऑब्जेक्ट्स आपण म्हणूयात. काय होतात ते? अट्रॅक्ट टुवर्ड्स इट्स सेल्फ. जे दोन ऑब्जेक्ट असतील, फॉर एक्झाम्पल ऑब्जेक्ट एम वन आहे आणि ऑब्जेक्ट एम टू आहे, कुठलंही ऑब्जेक्ट घ्या, त्याला वन काइंड ऑफ पर्टिक्युलर मास असतं. मग ते जे एम वन आणि एम टू आहेत हे दोघांच्यामध्ये एक अट्रॅक्टिव्ह फोर्स असतो अँड दॅट अट्रॅक्टिव्ह फोर्स इज नथिंग बट दी ग्रॅव्हिटेशनल फोर्स. सी, या टँकमध्ये काय होतं तर वॉटर हे काय केलं जातं? लोअर साईडकडून त्याला वॉटरचं इनलेट आहे आणि अप्पर साईडकडून काय होतं ते बाहेर पडलं जातं. ओके, लोअर साईडला त्याचं इनलेट आहे. इनलेट म्हणजे काय? इथून पाणी आतमध्ये सोडलं जाणार आहे. ओके, टँकच्या लोअर साईडकडून पाणी आतमध्ये सोडलं जाणार आहे आणि टँकच्या अप्पर साईडकडून ते काय केलं जाणार आहे? आउटलेट असणार आहे, ते काय होणार आहे? बाहेर पडणार आहे. सी, फायनली ग्राउंड ओर फायनली ग्राइंड ओर रिलीज इन टू दी टँक. ओके, फाइनली ग्राइंड ओर रिलीज्ड इन टू द टैंक एंड ए फोर्सफुल जेट ऑफ वॉटर इज इंट्रोड्यूस्ड इन दी टैंक फ्रॉम दी लोअर साइड. पहा, जसं की फॉर एक्झाम्पल आता आपलं हे आहे काय म्हणूयात आपण, आपलं मिक्सरचं भांडं असतं ना, त्या मिक्सरला कसं खाली ब्लेड्स असतात तसे इथं देखील काही ब्लेड्स असणार आहे. जेव्हा हे वॉटरचं वॉटर इकडून सोडलं जातं, वॉटर फ्रॉम लोअर साईडनं इनलेट आहे त्याचं, इथून काय केलं जातं? पावडर्ड ओअर. पावडर्ड ओअर इज पावडर्ड विथ द हेल्प ऑफ मिल. जेव्हा हे दोन्ही एकत्र होतं इथं एक वन काइंड ऑफ अ जेट असतं आणि ते जेट असं जोरात फिरलं जातं. वन्स द जेट इज अ कंटिन्युअसली सराउंडिंग काय होतं हे चांगलं त्याचं काय तिथे तयार होतं? तर ओअर सस्पेन्शन तयार होतं. ओअर सस्पेन्शन झाल्यानंतर काय होतं? बिकॉज ऑफ दी हाय फ्लो ऑफ वॉटर ऑर हाय फोर्स ऑफ वॉटर, त्याच्या लाइटर डेन्सिटीच्या
गैंग्यू पार्टिकल आहेत की ज्या पाण्यापेक्षा ज्यांची डेन्सिटी कमी आहे ते काय होतात पाण्याबरोबर त्या बाहेर वाहून जातात. सी इथे दाखवलेलं आहे गैंग्यू. गैंग्यू इज नथिंग बट दी इम्प्युरिटीज. इम्प्युरिटीज प्रेझेंट इन दी ओअर अँड दिस इज सेपरेटेड आउट बिकॉज ऑफ दी फोर्स ऑफ वॉटर. वॉटरच्या फोर्समुळे काय होतं हे जे गैंग्यू पार्टिकल आहे हे सेपरेट आउट केले जातात आणि ते तिथून बाहेर पडतात. आणि जो काही हेवियर आहे, हेवियर कोण असणारे, ओर असणारे विच कंटेन हाय प्रपोर्शन ऑफ मिनरल्स, ओके, अँड मिनरल्स कन्सिस्ट ऑफ अ हाय प्रपोर्शन ऑफ मेटल्स, ओके, तो जो हेवियर लेयर आहे कोणाचा, तर ओरचा, तो काय होतो सगळा खाली येतो. मग त्याला आपण काय म्हणणार आहे, दॅट ओर इज नोन ॲज कॉन्सन्ट्रेटेड ओर विच इज सेपरेटेड फ्रॉम गँग्यू और विच इज फ्री फ्रॉम गँग्यू और विच इज अ इम्प्युरिटी फ्री. ओके, जो इम्प्युरिटीपासून फ्री झालेला आहे त्याला आपण काय म्हणतो, कॉन्सन्ट्रेटेड ओर. अँड दिस इज ऑल अबाउट दी कॉन्सन्ट्रेशन मेथड ऑफ ओर. पहा, सी लाइटर गँग्यू पार्टिकल फ्लो आउट अलॉंग विथ दी वॉटर जेट फ्रॉम दी आउटलेट ऑन दी अप्पर साईड ऑफ टँक अँड गेट कलेक्टेड सेपरेटली. जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलं काय होतं, त्या फोर्सफुली जेटमुळं वॉटरच्या फ्लोमुळं काय होतं ते सेपरेट आउट होतं ते इम्प्युरिटी सगळ्या, आणि जे काही हेवियर पार्टिकल आहे, हेवी पार्टिकल्स आर कलेक्टेड ॲट दी बॉटम ऑफ दी टँक, की जे मी तुम्हाला आत्ताच ऑलरेडी सांगितलेलं आहे. दी पार्टिकल ऑफ दी सेम साईज सेपरेटेड बाय देअर वेट विथ दी हेल्प ऑफ वॉटर. समजलेलं आहे कशा पद्धतीनं, अशा पद्धतीनं. दिस इज ऑल अबाउट हायड्रोलिक सेपरेशन मेथड. हायड्रोलिक, हायड्रा, हायड्रा मीन्स वॉटर, बिकॉज व्हॉट इज अ फॉर्म्युला फॉर वॉटर, H2O. H2O इट इज अ फॉर्म्युला फॉर वॉटर. इट कन्सिस्ट ऑफ टू मॉलिक्युल्स ऑफ वॉटर अँड वन मॉलिक्युल ऑफ ऑक्सिजन. वेन इट इज टू कंबाइंड इट फॉर्म्स वॉटर. दिस इज द केमिकल फॉर्म्युला फॉर दी वॉटर. हायड्रस मीन्स वॉटर. सो दी मेथड विच इज बेस्ड ऑन दी और इन दी मेथड इन विच वॉटर इज यूज, दॅट मेथड इज नोन ॲज हायड्रोलिक सेपरेशन मेथड. आय होप तुम्हाला सगळ्यांनाही समजली असेल. परत एकदा क्विक सांगू का मराठीमध्ये, पहा ही जी मेथड आहे ही ग्रॅव्हिटेशन मेथड, ग्रॅव्हिटी, लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनवरती बेस्ड आहे. एक मोठा टँक असतो, त्या टँकमधून वरच्या साईडला पावडर ओवरसाठी ओपनिंग आहे, खालच्या बाजून वॉटर, वॉटरसाठी ते इनलेट आहे. साईडला जे आहे तिथून तिथून गँग्यू पार्टिकल बाहेर पडतात. इथं पावडर ओवरचं फर्स्ट ऑफ ऑल ओवर काय केला जातो, पावडर केला जातो इन दी फॉर्म ऑफ पावडर. वन्स द पावडर इज डन, जेव्हा पावडर फॉर्ममध्ये तो ओवर येतो खालून वॉटर इनलेटमधून ते सोडलं जातं. सोडल्यानंतर तिथं काय तयार होतं, ओर सस्पेन्शन तयार होतं. ओर सस्पेन्शन तयार झाल्यानंतर बिकॉज ऑफ दी फोर्स ऑफ वॉटर, त्या फोर्सफुली वॉटरमुळे काय होतं, हे जे ओर सस्पेन्शन आहे हे काय होतं, चांगलं मिक्स होतं आणि त्याच्या लाइटर पार्टिकल्स आहेत, लाइटर इम्प्युरिटीज आहेत, त्या काय होतात, सेपरेट आउट होतात त्या साईडच्या ओपनिंगमधून. आणि जे काही हेवियर पार्टिकल आहे, म्हणजे त्या हेवियर पार्टिकलमध्ये कोण असणारे, ओर असणारे, तर हेवियर पार्टिकल विच विथ हाय प्रपोर्शन ऑफ ओर ऑन मिनरल्स इट इज कलेक्टेड ॲट दी बॉटम ऑफ दी दिस टँक. दिस इज ऑल अबाउट हायड्रोलिक सेपरेशन मेथड अँड दिस इज दी सेकंड सब मेथड फॉर दी सेपरेशन बेस्ड ऑन दी ग्रॅव्हिटेशन मेथड. ओके, ग्रॅव्हिटेशनल सेपरेशन मेथडच्या दोन मेथड आहे. द फर्स्ट वन इज दी विल्फ्लेटेबल मेथड अँड द सेकंड वन इज दी हायड्रोलिक सेपरेशन मेथड.